पुणेकरांना सुन्न करणारी भीषण अपघाताची घटना नवले पुलावर घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे। या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहे। वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे। गुरुवारी सायंकाळी मालवाहू ट्रकने 8 ते 10 वाहनांना धडक देऊन एका कारला जोरदार धडक दिली। ही कार फरफटत नेऊन पुढे आणखी एका ट्रकला धडक दिली। त्यातून हा भीषण अपघात घडला। या भीषण अपघाताचा थरार प्रत्यक्षदर्शींनी सांगितला आहे। प्रत्यक्षदर्शी म्हणाले की मी चहा घेत होतो, अचानक जोराचा आवाज आला। मागे पाहिले तर एक कंटेनर नियंत्रण सुटून उतारावरून सर्व वाहनांना धडक देत होता। त्याने एका कारला जबरदस्त धडक दिली। ती कार पुढच्या ट्रकला जाऊन अडकली। आत अडकलेल्या लोकांचा वाचवा वाचवा असा जीवघेणा आवाज येत होता। आम्ही मदतीसाठी धावलो, पण अचानक मोठा स्फोट झाला आणि आग भडकली। आम्ही मागे सरकलो। त्याच वेळी एका कंपनीची बस कर्मचाऱ्यांना घेऊन घरी निघाली होती। या बसमधील कर्मचाऱ्यांनी घाबरून बाहेर रस्त्यावर उडी घेतली। त्यांच्या मदतीने आम्ही बचाव कार्यात सरसावलो, असे त्यांनी सांगितले।